आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कोथळीच्या जीवन कांबळीची संपली संघर्षाची सीमा, कष्ट आणि जिद्दीच्या जोरावर बनवला पोलीस अधिकारी. शिरोळ तालुक्यातील कोथळी येथील जीवन कांबळी यांनी कष्ट आणि जिद्दीच्या जोरावर पोलीस अधिकारी बनण्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे. सर्वसामान्य कुटुंबातील जीवन कांबळे यांचं वडिलांचं कृपाछत्र हरवलं असलं तरी शिक्षणाची ओढ गप्प बसू देत नव्हती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच बाबा समजून मिळवलेल्या शैक्षणिक सुविधा घेत कष्ट आणि जिद्दीच्या जोरावर त्यांनी आपलं स्वप्न पूर्ण केलं. नुकत्याच झालेल्या PSI STI स्पर्धा परीक्षेत जीवन कांबळे अव्वल गुणांनी उत्तीर्ण होत PSI बनले आहेत. आईच्या अनेक वर्षाच्या हाल अपेक्षा आता थांबणार आणि सुखाचे दिवस त्यांना येणार आहेत. पोलीस दलातील कार्य तत्परता आणि त्याला प्रामाणिकपणाची जोड देत आई वडील आणि कोथळी गावचं नाव उंचवणार असल्याचं जीवन कांबळे यांनी महानकरी न्यूजशी बोलताना अभिमानानं सांगितलं. महानकरी न्यूजसाठी कोथळीहून मोहन जमादार. तर माझे वडील मोलमजुरी करत होते, आईही मोलमजुरी करत होते. 2010 साली माझ्या वडिलांचं निधन झालं. त्यानंतर पूर्णपणे जबाबदारी पेलणं माझ्या आईनं पेललं आणि आईनं पूर्णपणे हा संसाराचा गाडा ओढत नेला. आणि त्यानंतर दोन मुलांचे आमचं पालनपोषण केलं आणि मला पहिल्यापासून प्रशासकीय सेवेमध्ये जायची उत्सुकता होती आणि मला प्रसिद्धीकडे ओढ होती. आणि पूर्णपणे मी 2013 या प्रशासकीय म्हणजे MPSC मार्फत ज्या घेतलेल्या परीक्षेमध्ये मी प्रयत्न करत होतो. 2013 मी पहिला प्रयत्न केला, त्यामध्ये मी 1 मार्कानं मुख्य परीक्षेमधून नापास झालो. त्यानंतरही 2 वर्षानं जाहिरात निघालेली नव्हती. त्यानंतर ह्यावेळी 2016 जाहिरात दिली. पूर्णपणे मी डेडिकेटेड पूर्णपणे अभ्यास केला आणि आत्ता मी पोलीस उपनिरीक्षक यामध्ये पास झालेलो. आज जे जीवन जगतो आहे मी, किंवा जो श्वास घेतो किंवा जो घास घेतो, तो बाबासाहेबांच्या कृपेमुळे. म्हणजे माझे वडील जरी हरपले असले तरीसुद्धा बाबासाहेबांच्या कृपेनं आम्हाला सगळ्यांना वडील मिळालेले आहेत. आणि त्यांनी दिलेलं आरक्षण असू दे किंवा ज्या फॅसिलिटी असू दे किंवा जे मानसन्मान मिळालेलं आहे, त्यामुळेच आज मी या पदापर्यंत पोचलेलो आहे. आणि पहिला माझे डेडिकेटेड मी त्यांना करतो आहे. बाबासाहेबांनी जे संविधान लिहून दिलेलं आहे, त्या संविधानांच्या दिलेल्या मार्गदर्शक तत्वे असतील किंवा मूलभूत हक्क असेल, त्याचा वापर करून मी जास्तीत जास्त लोकांना न्याय देण्याचा मी प्रयत्न करेन. हा पूर्णपणे कोणतंही प्रशासन भ्रष्टाचार असू शकते असं काही नाही. काही ठराविक लोक आहेत की त्यामुळे भ्रष्टाचार करतात किंवा वाईट चुकीचं काम करतात, त्यामुळे त्या चुकीच्या लोकांच्यामुळे पूर्ण प्रशासनाला वेठीस धरलं जातं. पूर्ण कधीही प्रशासन चांगलं खराब असतं असं नाही. मी जाऊन PSI पदावर रुजू झाल्यानंतरही भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न कमी करण्याचा प्रयत्न करेन. आणि माझ्या प्रयत्नात मी भ्रष्टाचार मी करणार नाही आणि मी कुणाला करूही देणार नाही. आणि जास्तीत जास्त लोकांना न्याय देण्याचा मी प्रयत्न करेन. काय करायचं, चालत नाही. म्हणजे एक दिवस जरी घरात राहिला तर हा प्रपंच चालत नाही हे फक्त आईलाच समजतं. आणि अशा या पोटाला आज एक चांगलं मूल जन्माला आलं आहे, कर्तृत्ववान आहे. आज तुमचे जर पती असत होते तर काय काय झालं असतं या घरात? आनंद वाटला असता सगळ्यांना. हां, फक्त